तोंडात पाणी सुटलं. तोंडात पाणी सुटलं चिंतूच्या. बाबांचा पण घे. बघितलेलं सारखं वाटतंय. लिंब आणि हार हे आपले सर्व देवासाठी लागतं ना. हा हे सगळं देवासाठी. आमची 20 तारखेला आहे त्याची नंतर आहे आपल्या झाली. त्याचं काय आपलं समजा घरी असे पाहुणे येत असतील तर सिद्धू असं बनवतं किती आणि असं समोर घेऊन गेलं तर किती मस्त ना. त्याला खुशच होऊन जाते. चला फिरायला. जाली कुठे आहे तुझी? चला नमस्ते. आज मी दिलला बाहेर घेऊन जाते फिरायला. चला बसा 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 बसा. सेफ्टी घ्या आतमध्ये. चल चल दिलू आली. ते बाहेर आवाज येतोय ना म्हणून ती घाबरते जरा. बघ केवढी मोठी आहे बघ मी. बस बस दिलू चल फिरायला चल मंदिरात. आता आपण पोचलो कुठे? आता आपण शनी मंदिरात आलो आहे. शनी मंदिरात. आपली दिल कुठे? दिली काय बाजूला जाईल बसली. गाडीमध्ये बसली आहे ना. दिल हे बघा दिल. दिल ए दिल ये बाहेर ये. मला मंदिर पूर्ण मंदिर दाखवते. मावशी जवळ चल. आली. सिद्धू आला. आणि हो या रेसिपी छान. उद्या तुम्ही दिसाल व्हिडिओमध्ये सर्व. उद्या बघा 4 वाजता. तुम्ही पण या ना. या ना तुम्ही बी. मी पण येणारच आहे. हे काय आहे ना मी पण आहे. आमच्या बरोबर या. आम्हाला तुमची बिल बघायला मिळाली. अशी त्या साईडला जा म्हणतात. या बाबांचा पण घे. बघितलेलं सारखं वाटतंय. माझ्याकडे आहे 4 वर्ष झाली आता तिला. काय बोलतो मी 4 वर्षाची झाली आहे ना पप्या. तिला 4 वर्षाची झाली. नाही चावणार नाही ती. नाही चावत नाही. शिवांगी ताईंची रेसिपी छान असते. आम्ही नेहमी पावभाजी कसे लाडू करायचे काय सगळे बघत असतो यूट्यूबवर. तुम्ही बघता रोज? आम्हाला आवडतं. हो. आपण आता कुठे भेटलो हे सर्व? आपण शनी मंदिरात भेटलो. आपला शनी विक्रोलीचा शनी मंदिर ना. हो शाहूनागर करवली. हां खूप रेसिपी छान असतात. आम्ही बघतो आम्हाला आवडतं बघायला. आमची दिल आवडते का तुम्हाला? ती फार आवडते. मी ती पहिलीच बघायला आली. म्हटलं तुम्ही बघता का कोण? त्याने पाहिली बघा. त्या दिवशी तिळाचे लाडू दाखवले ना त्यांनी. तेव्हा मी ओपन केलं तर बघितलं तर तिळाचे लाडूचं आता रेसिपी चालू. उद्या तुम्ही बघा स्वतःला 4 वाजता. चालेल चालेल. 4 वाजता बघा. आता तुमच्या दुकानात काय काय विकता तुम्ही? लिंब आणि हार. हे आपले सर्व देवासाठी लागतं ना. हा हे सगळं व्यवस्थित. तुम्ही विक्रोलीच्या शनी मंदिरात आला तर ह्यांच्या दुकानात नक्कीच या. हे सर्व आपल्याला इकडे सर्व साहित्य मिळतं आहे ना. बाहेर कुठून आणायची गरज नाही ना आपल्याला. आपलं मंदिर इकडे आहे आणि मंदिराच्या समोरच हे बसलेले असतात आणि इकडेच आपल्याला सर्व साहित्य मिळतं राईट. आणि शनिवारी स्पेशल. शनी मंदिर तर येईल आमच्या शनी.
उद्या 4 वाजता. उद्या 4 वाजता. चिंगी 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 का तुझ्या वडिलांना खायलाच काहीतरी लागते. बरं ठीक आहे, आणलं खाल्लं आहे ना मावशी सगळं. आमची 20 तारखेला आहे, त्याची नंतर आहे आपल्या मग त्याचं काय तुला तू तेव्हा टाकलं ना, तुला टाकतो ना. आता आम्ही घरी आलेलो आहे. काय दिलू दमली. गाडीवर केलं तरी दमायला होतो ना. गाडीवर पाय वाचले. ते साखरेचा ज्यूसच झाला ना तो, शुगर सिरप बनल्यावर. साखरेचं पाणी, गोड पाणी. आता यासाठी पाव कप पाणी घेतले बघा. तापला तो टोप दाखवेपर्यंत. 2 चमचे साखर टाकायची. म्हणजे आपल्याला गोड पाहिजे ना. आता डिझॉल्व झाली पाहिजे ना पूर्ण. हा, पूर्ण पाक नाही बनवायचा आहे. वितळली पाहिजे, हा, साखर वितळली वितळली पाहिजे. पाहिजे. आम्ही चाललो बाहेर घेऊन. चल दिल कुठे. दिल झोपली आमची. नमस्ते. आणि मी केक बनवते आहे. मस्त एकदम साधा आणि सोपा, घराच्या घरात बनवायचा केक. त्याला शिजवायचं नाही, उकडायचं नाही, वाफवायचं नाही, काय नाही. म्हणजे नो गॅस. नो गॅस. फक्त जरासं म्हणजे आपल्याला साखर शुगर सिरप म्हणतात ना, साखरेचं पाणी गोड करायचं, तेवढं करून घेतलंय. ब्रेड. हे ब्रेड आपण ब्रेडचे असे गोल करून घ्यायचे. ते ह्या रेसिपीचं नाव काय. ब्रेड केक. अरे वा, ब्रेड केक. पण ठीक आहे. मग ब्रेड केक पण मजेदार आहे. एक काम आपलं झालं. आता हे आपण 1 कप व्हिपिंग क्रीम. आता आपण ते याने केलं तर खूप वेळ लागतो ना. हाताने नाही, व्हिपिंग क्रीमला करून ना किती खूप वेळ लागतं. तरी खूप म्हणजे 10-15 मिनिटं लागणार मम्मी. आणि हीच आपली मशीन आता 3 मिनिटात करेल काम. होय ना. मशीन नाही ती, काय म्हणते तुला, मिक्सर आहे. मिक्सर नाही ते. मिक्सर आहे बोलतो. एवढासा छोटासा केक आहे, पण आपण 3 माणसं करायला. चांगली क्रीम बघ कशी डीप झाली. क्रीम बघ कशी मस्त झाली आहे. फुलली आहे ना जास्त. आता फुलच जाणार ती. मस्त वाटतं बघ ना. क्रीम मस्त वाटते का. थोडी वाईट आहे बघ. आपण त्याच्यामध्ये काहीतरी टाकायला केला पाहिजे होता. ब्रेडच्या आतमध्ये तिने कसं टाकायचं चॉकलेट. तिथे बघ आपली व्हिपिंग क्रीम एकदम रेडी आहे. आपण टेस्ट केलेलं ना त्या दिवशी. पडत पण नाही. अरे बापरे, एवढी एकदम मस्त झाली आहे ना. चला आता आपली क्रीम बघा किती मस्त रेडी झाली आहे. फुलून एकदम डबल झाली ती. हा. आता पहिलं काय करायचं, थोडीशी क्रीम आपण प्लेटला लावूया. ओके. ते प्लेटला का. आता त्याच्यावर आपण ते ठेवणार ना ब्रेड. हे बघ, एक प्लेट ठेवलं. एक प्लेट ठेवली. आता त्याच्यावरती आपण हा साखर सिरप लावूया. हे बघ, साखरेचं पाणी, शुगर सिरप लावायचं. शुगर सिरप म्हणजे मी शुगर बोलते. साखर पाणी. म्हणजे आपले ब्रेड आहे ना गोड लागायला पाहिजे ना. तर त्याच्यावरती आपण क्रीम लावूया. त्याच्यावरती परत सँडविच किती होतील तेवढे बनवायचे. हे आपली कडेला आली तरी चालेल, कारण त्याच्यावरती आपल्याला गोल परत लावायचे आहे ना. थर्ड लेअर. थर्ड झाला. किती लावू. 4 म्हणजे हे 4 होतील ना. हा, हे आपले घरगुती साधे सोपं. घरात केक.
हो ते चॉकलेटी तुझे बाटल्या आहेत ना हम्म. ते त्याच्यावर टाक लाईन अशी डेकोरेशन. आता आपण क्रीम आहे ना वरती लावली ना तशीच आपण बाजूला पण लावून घेऊया. तर पहिले आपण खाली क्रीम लावली, त्याच्यावरती आपलं ब्रेड, आपलं शुगर सिरप. बघा आपला घरगुती केक. एक डोळ्यानं बघते तुमच्याकडे. काय करतोय? आता इथे बघा आम्ही 4 केक असे बनवून घेतलेले आहेत. तर आमची जी व्हिपिंग क्रीम एवढी राहिलेली आहे आणि इकडे मम्मीने काय घेतली आहे, दुधाची पिशवी. दुधाच्या पिशवीत आम्ही जरासं कोपऱ्यातून सोडतोय. ॲक्च्युली दिसत नाही. तर त्याच्यामध्ये ही थोडीशी माझी क्रीम उरली आहे ती टाकते. ते आपले केक ऑलमोस्ट रेडी आहे 4. फक्त आपण याला आता थोडा फॅन्सी लुक देऊया. तर कुठली क्रीम आहे? सिरप, चॉकलेट सिरप आणि स्ट्रॉबेरी सिरप. आता बघ केक झालेले आहेत आपले ऑलमोस्ट. आता त्याच्यावरती एक एक चेरी ठेवायची. एक एक चेरी घ्यायची. आत्तीची कलाकारी बघा. जर आपल्या घरगुती केक पण एकदम आपल्या 2 ब्रेड छोटे 2 ब्रेडचे 4 केक झाले. बेकिंग आपल्या केक शॉप मध्ये असतो ना तसंच केक है ना. इकडची लाईट बंद आहे. खाली ठेवल्यात. आता आपण 2 तासांनी चेक करू. तर इथे आपले 2 तास झालेले आहेत पूर्ण. हे काय करते मम्मी तू? माणसाने 2 तासात हे करायचं का? घरातलं काम काय ना काय चालूच असतं माझं. केक काढू का मम्मी? हा चल काढचं. अरे वा वा. समजा घरी असे पाहुणे येत असतील तर शिदू असं बनवतं किती, आणि असं समोर घेऊन गेला तर किती मस्त ना. ते खुशच होऊन जाते. इथे आपले 2 तासानंतर. चल मम्मी कट कर. आम्ही डेकोरेशन करून आम्ही फ्रीज मध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही सेट करा, नंतर डेकोरेशन करा. आणि असं ठेवलं तरी काही टेन्शन नाही. बघा छान. मस्त छान झालं आहे. छानच वाटतंय ना. परत हात भरायला नको ना म्हणून लगेचच केलाय. कट करून आता चेरी साईडला करते जरा. तोंडात पाणी सुटलं. तोंडात पाणी सुटलंय चिंतूच्या. चल असे सर्व भाग घे. 3 भाग कर. आधी पहिला एक भाग दाखवते. वा वा. थांब तसं सोल्ड कर. असा आपण केक कापायचा बर्थडेला करायचा असा छोटासा. असं माहितीच नाही पडणार की आतमध्ये ते ब्रेड आहे. सिद्धू दिसून तर माहितीच नाही पडत ना ते ब्रेड आहे ते. स्पंज वाटतो म्हणजे केकचा तो असतो. केक असतो तसंच वाटतं ना ते. प्लेट्स मध्ये पाणी सुटलं. पकड. तोंडात पाणी सुटला सिद्धूच्या. आता इथे बघा आपलं केक एकदम इझी प्रोसेस आहे. काहीच नाहीये. आपल्याला बेस पण बनवायला आलेला म्हणतो आता तू दाखव केक बनवून आणि दाखव. फक्त आपल्याला फक्त इकडे क्रीमच पाहिजे. बाकी फक्त आपल्याला पाव बी आपण हलवून आणतो. केक मध्ये डिफिकल्ट का असं माहिती बनवायचं मम्मी त्याचा बेस हा. है ना. आणि तेच आपण एकदम इझी प्रोसेसने बनवलं. आता आपण टेस्ट करून बघूया. सर्वात इम्पॉर्टंट असतं काही बनवा, रेसिपी बनवा किंवा काय बनवा, त्याच्या लास्टला सर्वात इम्पॉर्टंट असते तर टेस्टला कसं लागते. बरोबर ना मम्मी? चला करूया टेस्ट. दिसायला एकदम छान आहे. बघून तर मी सांगूच नाही शकत की हे ब्रेड पासून आहे. असं वाटतं नॉर्मल आपण जी पेस्ट्री आणतो ना बाहेरून तशीच वाटते. चला टेस्ट करूया. जर आपल्याला लहान मुलांना जर लगेच द्यायचं असेल ना तर काहीतरी बनवून पेस्ट्री टाईप किंवा मस्कापाव, बाहेरचे मस्कापाव तर किती अनहेल्दी असतं. ते कसले प्रिझर्वेटिव्ह आपण काय काय वापरलं असेल. हेच आपण जेव्हा घरी बनवून जे त्यांना खायला त्यांना एकदम आवडीने खातील मम्मी. बरोबर ना. ते बाहेर एकदम छान वाटतंय. आणि ते बाहेर कधी हातबीतला हालत पण नाही. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. नो फायर म्हणजे काय आपल्याला आगीची गोष्ट नाही. आपण कोणत्याही कॉम्पिटिशन मध्ये पण बनवू शकतो. शुगर सिरप बनवला तो पण आपण थंड पाण्यामध्ये साध्या पाण्यामध्ये पण आपण बनवू शकतो. आणि शुगर सिरप ना असं बनवून ठेवतात ना. हा तो पण आपण बनवून ठेवू शकतो. म्हणजे आपण साध्या पाण्यामध्ये सुद्धा आपण साखर विरघळू शकतो ना.
झाला शुगर सिरप. आता आपल्या गॅस जवळ जायची गरज होत आणि नाही. सगळ्यात मोठी गोष्ट ते लहान पोरं पण बनवू शकतात हम्म. एकदा बघितलं. मला तो खूप आवडली. आम्ही अजून खाणार आहे. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब बेल आयकॉन नक्कीच वाजवा. आणि शेअर सबस्क्राईब करा वाढवा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा.